नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथम सोपानाच्या अभ्यासक्रमातील सुकर गाठ शिकलो. आज आपण दुसरी गाठ शिकणार आहोत, जिचे नाव आहे शीट गाठ, जिला इंग्रजीमध्ये शीट बेंट असे देखील म्हटले जाते. चला तर शिकूया शीट बेंट कशी बांधायची आणि तिचे उपयोग काय आहेत. यासाठी आपल्याला आवश्यक आहेत दोन असमान जाडीचे दोर. यापैकी डाव्या हातातील जाड दोरीला पकडून असा एक छोटा लूप बनवायचा आहे. त्यानंतर उजव्या हातात जी कमी जाडीची दोरी आहे तिला ह्या लूपमधून वरती आणायचे असेल. त्यानंतर ह्या बारीक दोरीला वळसा देऊन वरती आणून परत ह्या लूपमधून खाली खेचायचे. त्यानंतर ह्या दोरींना विरुद्ध दिशेला घट्ट ओढायचे. अशा प्रकारे आपली शीडगाठ तयार झाली. तर दोन असमान जाडीच्या दोऱ्या एकत्र बांधून एक लांब दोरी तयार करण्यासाठी या गाठीचा वापर केला जातो. तसेच ध्वजाची दोरी बांधण्यासाठी व कपडे वाळविण्याची दोरी बांधण्यासाठी देखील ही गाठ बांधली जाते. धन्यवाद.